अस्सलाम वालेकुम शेतकरी मित्रांनो, मी मोहम्मद अरकान आपले सर स्वागत करीत आहे आपला यूट्यूब चॅनल वर। मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे। आनंदाची बातमी म्हणजे खरीप पीक विमा 2022 साठी 14 जिल्हे पात्र ठरलेले आहेत। मित्रांनो, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज देणार आहोत। तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सब्सक्राइब करून घ्या। चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ। मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये जुलै ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले। ऑक्टोबर महिन्यात सुद्धा तीच परिस्थिती असून अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस जोरदार पाऊस कोसळत आहे। मित्रांनो, तसेच येणारे काही दिवस अजूनही पावसाचे राहतील असा देखील अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आला आहे। आपल्याला माहीत आहे की अशा नैसर्गिक आपत्तीपासून पिकांना आणि व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण मिळावे यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना राबवली जाते। मित्रांनो, त्या अनुषंगाने सध्या खरीप पीक विमा 2022 ची स्थिती काय आहे ते समजून घेऊ। मित्रांनो, खरीप पीक विमा 2022 संदर्भात 1 जुलै 2022 रोजी शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली होती व त्या निर्णयानुसार जिल्ह्यामध्ये हवामानाच्या परिस्थितीनुसार त्यात 50% एवढे नुकसान झाले असेल अशा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले आहेत। मित्रांनो, त्यामुळे सध्या पिकांचे जे काही नुकसान झाले आहे त्या नुकसानीत पीक विमा कंपनीने 14 जिल्ह्यांना नुकसान भरपाई देण्याचे मंजूर केले आहे। मित्रांनो, यामध्ये सोलापूर, अमरावती, उस्मानाबाद, गडचिरोली आणि लातूर या जिल्ह्यांना एक्सा इंडिया अर्थात भारतीय कृषी विमा कंपनीकडून अधिसूचना काढण्यात आली आहे। मित्रांनो, तसेच चंद्रपूर, गोंदिया, जालना आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यांमध्ये HDFC अर्गो पीक विमा कंपनीकडून पीक विमा योजना राबवली जात आहे। त्यासोबतच परभणी, नागपूर, वर्धा, अकोला या 4 जिल्ह्यांसाठी ICICI लॅम्बॉर्ड या कंपनीकडून पीक विमा योजना राबवली जात आहे। मित्रांनो, यामध्ये एकट्या नांदेड जिल्ह्यासाठी युनायटेड इंडिया या कंपनीकडून पीक विमा योजना राबवली जात आहे। मित्रांनो, या पार्श्वभूमीवर या खरीप पीक विमा योजनेची 14 जिल्ह्यात अधिसूचना काढण्यात आले असून त्यामध्ये 191 तालुक्यातील शेतकरी पात्र ठरणार असून त्यासाठी 941 महसूल मंडळामध्ये ही सूचना लागू करण्यात आली आहे। मित्रांनो, जर मिळालेल्या माहितीचा विचार केला तर त्यानुसार या पीक विम्याचे वाटप येणारा 1 आठवड्यात होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे। मित्रांनो, तसेच नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत या पीक विमा योजनेची 2 कोटी रुपयांचे वाटप करण्यात येणार आहे। 3 जिल्ह्यांमध्ये या पीक विमा योजनेचे वाटप करण्यात आले आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह। वस्सलाम।